Good morning, student. Our next point is evidences of evolution. As we said that evolution means it is a gradual and slow process which is taking place in a living organism, and they can develop inside and outside from their body, and they have a different abilities called as evolution. So collective thinking upon all above mentioned theories implies that evolution is everlasting process of changes. It is a everlasting, that means non-stopping and going on. However, it needs proof to prove it. यासाठी महत्त्वाचं काय, इव्हिडन्सेस हवेत, प्रूव्ह हवे की खरंच आपण इव्हॉल्व झालेलो आहोत, आपले पूर्वज एकच आहेत. हे सगळे क्वेश्चनचे आन्सर इथे मिळतात. सो फर्स्ट आहे मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्स. मॉर्फोलॉजिकल दॅट मीन्स लुकिंग फ्रॉम द आउटसाइड बिहेवियर or from the outside of body, how it looks. लुक्स वरून जे बिहेवियर ठरतं किंवा लुक्स वरून आपण सांगू शकतो दे आर नियरली सेम और देअर पॅरेंट्स मे बी सेम, त्याला आपण लुक्सवर, त्याला म्हणतात मॉर्फोलॉजिकल, म्हणजे बाह्यरूप, बाहेरून सांग. ऑब्झर्व द फॉलोइंग इमेजेस अँड नोट द सिमिलरिटीज बिटवीन गिवन ॲनिमल इमेजेस अँड प्लांट इमेजेस. सो फर्स्ट ऑब्झर्व these animals. They have nose, nostril, mouth, eyes, ears and hairs on skin. So they looks like a similar, or their family is similar. That means they are originated from a same species. हे ॲनिमल्स आहेत आणि हे ॲनिमल्स एकाच कोणत्या तरी स्पेसिसपासून जनरेट झालेले किंवा तयार झालेले आपण म्हणू शकतो. सिमिलरली इफ यू ऑब्झर्व द प्लांट्स, so here is a mango, next chiku and guava. All these have a fruits. Inside the fruits there is a seeds, then there is a leaves, stem, petioles. On the leaves there is a small leaf venations are present. So all these plants are again originated from a same plant, or their evidence, or it evidence that all the living organisms are originated from the similar species, असं आपण म्हणू शकतो. So here various similarities like structure of mouth, position of eyes, structure of nostrils and ear pinna. Pinna म्हणजे कानाचा जो भाग आहे त्याला म्हणतात ear pinna, and thickly distributed hairs on body are seen in animals. हे सगळे ॲनिमल्समध्ये दिसून येतात. हे तिन्ही ॲनिमल्समध्ये हे कॉमन दिसून येतात. दॅट मीन्स दीज आर द इव्हिडन्स. Whereas similarities in characters like leaf leaves, leaf shape, leaf venation, leaf petiole, etc. occur in case of plants. This indicates that there are some similarities in those groups, and hence it proves that their origin must be same and must have common ancestor. Ancestor म्हणजेच पूर्वज. याचा अर्थ हे जे ॲनिमल्स आहेत यांचे पूर्वज सेम असणार, हे प्लांट्स आहेत यांचे पूर्वज सेम असणार. कशावरून तर दिसण्यावरून. नोज, आईज, पोझिशन ऑफ आईज, देन इयर पिन्ना, याच्यावरून सांगू शकतो की आपण आणि इतर जे प्राणी आहेत ते काही प्रमाणात सिमिलर आहेत, ऑर दे हॅव अ सिमिलर स्ट्रक्चर. ओके, सो डिपेंड्स ऑन मॉर्फोलॉजिकल. मॉर्फोलॉजिकल म्हणजे बाह्यरूपी. सेकंड ॲनाटॉमिकल. ॲनाटॉमिकल म्हणजे बॉडी स्ट्रक्चर, बोन स्ट्रक्चर, शरीररूपी असं आपण म्हणू शकतो. सो हिअर 4 different animals given and their bone structure are given. Human hand, then foreleg of ox, then patagium of bat. Patagium म्हणजेच पंख, बॅटचा पंख त्याच्यातला. फ्लिपर ऑफ व्हेल, व्हेलचा फ्लिपर. म्हणजे नीट ऑब्झर्व केलं तर आपल्याला दिसतं की यांचं जे बोन स्ट्रक्चर आहे नियरली सेम आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की ऑल दीज ॲनिमल्स आर of same family, same species. If you carefully observe the pictures, there doesn't seem any superficial similarity between human hand, foreleg of ox, flipper of whale and patagium of bat. Superficial म्हणजे एकदम एक्झॅक्ट सिमिलरिटी आपल्याला दिसत नाही. नाही तुम्ही म्हणाल मग सारखं दिसतच नाही, सारखं नाहीच आहे, ते डिफरंट आहे. पण ते का झाले? इव्होल्युशनमुळे.
पण यांचं जर ओरिजिन शोधायला गेले तर त्यांचा आपल्याला काही प्रमाणात सिमिलरिटी दिसते, म्हणून त्यांना आपण म्हणतो सेम. सिमिलरली यूज ऑफ ईच ऑफ दोज स्ट्रक्चर इज डिफरंट इन रिस्पेक्टिव्ह ॲनिमल्स. आणि प्रत्येकाचं स्ट्रक्चर जसं वेगळं आहे तसं त्यांचे फंक्शनसुद्धा. म्हणजे ह्युमनचा हँड हा पिकिंग अप म्हणजे जे खाण्यासाठी वगैरे असं वापरतो. 4 leg ऑफ वॉकिंगसाठी. पेडिजम ऑफ बॅट फॉर फ्लाईंग अँड फ्लिपर ऑफ वेल फॉर डायविंग, पाण्यामध्ये पोहण्यासाठी. However, there is a similarity in a structure of bones and joints in organs of each of those animals. पण यांचे बोन्स आणि जे जॉईंट्स आहेत यांच्यामध्ये सिमिलरिटी दिसते. मग दिस इज द वन बोन अँड देन सेकंड तिथे जॉईंट दिसतोय एल्बोच्या ठिकाणी, तसं इथेही दिसतो, इथेही दिसतो, इथेही दिसतो. म्हणजे एल्बोच्या ठिकाणी जॉईंट दिसतात, फिंगर्सच्या तिथं जे जॉईंट्स आहेत ते सुद्धा नियरली सेम दिसतात. सो वी कॅन से दॅट they are not exactly similar, but their bone structure nearly, their joints are nearly similar, therefore they are ancestors or they are originated from same family, असं आपण म्हणू शकतो. This similarity indicates that those animals may have common ancestor. आणि याच्यावरून असं लक्षात की यांचे सुद्धा ancestor म्हणजेच आपले आणि इतर ॲनिमलचे ancestor पूर्वज हे सारखे असतील. There is a question, which are the different organs in body of organism. आता आपण ऑर्गन्स गिनवायला लागतो खूप आहे. हेड आहे, नोज आहे, आईज आहे, लंग्स आहे, लिव्हर आहे, असं कितीतरी ऑर्गन्स आहे. ओके. इन ईच ऑफ ऑर्गन्स युजफुल टू ऑर्गॅनिझम. महत्त्वाचं क्वेश्चन आहे. आता सर्वच अवयव आपल्या शरीराचे वापरले जातात का? विचार करा. आपल्या बॉडीवरती हेअर्स आहे. व्हॉट इज द यूज ऑफ दॅट हेअर्स? नो यूज. बट फॉर ॲनिमल लाईक याक which is present or which is live in a polar region, जिथे बर्फ आहे तिथे याक सारखा ॲनिमल आहे, त्याच्यावरती केस. what is the main benefit of that hairs present on yak? They protect from cold. These hairs protect that animal from cold, but on our body there is no uses, so they are now disappear, but some amount are present. म्हणजे काही जे ऑर्गन्स आहेत ते आपल्या शरीरामध्ये सुद्धा आहे की ज्यांचा आपल्याला यूज आहेच असं नाही. सो दे आर कॉल्ड ॲज वेस्टिजियल ऑर्गन्स, म्हणजेच अनयुजफुल ऑर्गन्स असं आपण म्हणू शकतो, जे आपल्याला उपयोगी नाही. डिजनरेटेड ऑर अंडर डेव्हलप युजलेस ऑर्गन्स ऑफ ऑर्गॅनिझम आर कॉल्ड ॲज वेस्टिजियल ऑर्गन. व्याख्या आहे, डेफिनेशन आहे. डिजनरेटेड म्हणजेच नष्ट झालेले. जनरेटेड म्हणजे तयार होणे, डिजनरेटेड म्हणजे नष्ट होणे. डिजनरेटेड डिस्ट्रॉय झालेले, और अंडर डेव्हलप म्हणजे काही प्रमाणात वाढ झाली, पूर्ण नष्ट झाले नाही पण थोडेफार शिल्लक राहिले. युजलेस, 3 शब्द महत्त्वाचे. डिजनरेटेड, अंडर डेव्हलप, युजलेस ऑर्गन्स ऑफ ऑर्गॅनिझम आर कॉल्ड ॲज वेस्टिजियल ऑर्गन. हे 3 नावं महत्त्वाचे. डिजनरेटेड, अंडर डेव्हलप अँड युजलेस. In living organisms, sudden development of new tissue or organs for living in a changing environment is not possible. म्हणजे खूप जास्त बर्फात आपण गेलो आणि अचानक आपल्याला केस आले असं होईल का बॉडीला? नॉट पॉसिबल. दॅट मीन्स दीज प्रोसेस आर टेक्स प्लेस फॉर अ लॉंग टाइम अँड इट इज अ ग्रॅज्युअल अँड स्लो प्रोसेस. म्हणजे जे इव्होल्युशन आहे ते स्लो प्रोसेस आहे. अचानक एखादा ऑर्गन्स वगैरे आपल्या बॉडीमध्ये डेव्हलप होणं, इट्स नॉट पॉसिबल. Instead, existing organs undergo gradual changes. याच्याऐवजी होतं काय, नवीन ऑर्गन येण्याची जे आहेत त्याच अवयवामध्ये हळूहळू बदल होताना दिसत येतो. ग्रॅज्युअल चेंज. मोस्टली अ स्पेसिफिक स्ट्रक्चर इन द बॉडी इज युजफुल अंडर सर्टन सिच्युएशन. कधी कधी आपल्या बॉडीतले काही ऑर्गन्स जे आहेत ते काही कालावधीसाठी किंवा काही वेळासाठी उपयोगी असतात, डेली किंवा कायमस्वरूपी उपयोगात येत नाही. However, same structure under different situation may become useless or even harmful. आणि कधी कधी या शरीरामध्ये असे अवयव असतात की जे कधी कधी युजफुल न ठरता हार्मफुल पण ठरू शकतात. त्याचं एक्झाम्पल पुढे आहे अपेंडिक्सचं. अपेंडिक्स वी नो इथं स्ट्रक्चर दाखवलेलं आहे पहा. ऑन द लार्ज इंटेस्टाईन देयर इज अ स्मॉल टेल लुक्स लाईक कॉल्ड ॲज अपेंडिक्स. म्हणजे एक छोटीशी शेपूट दिसते आपल्याला इथे. स्मॉल इंटेस्टाईन आणि लार्ज इंटेस्टाईन जिथे जॉईंट होतात त्याच्या खालीच, त्याला म्हणतात अपेंडिक्स. And as we know, there is no use for us. Appendix has no use to us, but they are present. And as we know, in certain situation, in certain humans, they are elongated. त्याची साईज वाढते आणि त्याच्यामुळे त्याचं ऑपरेशन करून ते कट करावं लागतं.
That means they are harmful to us sometime. Such a structure begins to degenerate under such a situation as per the principle of natural selection. आणि असे जे स्ट्रक्चर आहे, असे जे ऑर्गन्स आहेत ते नॅचरल सिलेक्शनचा हळूहळू डिजनरेट व्हायला लागतात, नष्ट व्हायला लागतात. इट ऑल्सो टेक्स थाउजंड्स ऑफ इयर्स फॉर स्ट्रक्चर टू डिसॅपियर. आणि याच्यासाठी जसं निर्माण होण्यासाठी वर्ष लागतात, खूप कालावधी लागतो, तसं त्यांना डिसॅपियर होण्यासाठी सुद्धा खूप कालावधी लागतो. Such organs are seen in a different phases of disappearance in different animals. Such an organ, though non-functional in a certain organism, it may be functional in other organism, that is, it is not vestigial in other organisms. आपल्याला जे उपयोगी नाही म्हणून ते दुसऱ्या ॲनिमलला उपयोगी नाही असं होईल का? नाही. आपल्याला जे युजफुल नाही, युजलेस आहे, ते इतर अदर ॲनिमल्सला, लिव्हिंग ऑर्गॅनिझमला युजफुल ठरेल. दॅट टाइम फॉर दॅट animal, that organ is not a vestigial organ. आपल्यासाठी अपेंडिक्स हे वेस्टिजियल ऑर्गन आहे, म्हणून डिअरसाठी, हरणांसाठी किंवा जे जे व्हेजिटेरियन आहे, म्हणजेच त्याला आपण म्हणतो हर्बीव्होरस ॲनिमल, त्या हर्बीव्होरस ॲनिमलसाठी उपयोगी आहे. हर्बीव्होरस ॲनिमलमध्ये अपेंडिक्स युजफुल आहे, आपल्यामध्ये नाही. आपल्यामध्ये ते वेस्टिजियल आहे, म्हणजे एक्स्ट्रा आहे, युजफुल नाही, पण त्यांच्यामध्ये तर आहे. Example, appendix which is useless to human is useful for fully functional organ in a ruminants or ruminants. Ruminants म्हणजे रवंथ करणारे. ruminants म्हणजे रवंथ. आता रवंथ कोण करतं? गाय, म्हैस. दे आर डुईंग ruminants म्हणजे ते खातात आणि नंतर काही कालावधीनंतर तेच बाहेर काढून त्यांचं रवंथ करतात, पुन्हा ते जाऊन डायजेस्ट करण्यासाठी एकदम बारीक करतात. लाईक दॅट. ते आपण करत नाही, त्यांच्यामध्ये युजफुल आहे, आपल्यामध्ये नाही. सिमिलरली मसल्स ऑफ इयर पिना म्हणजे कानाच्या मागे असलेलं किंवा कानाला जिथे जोडला आहे ते मसल्स, ते आपल्याला उपयोगी काय? नाही. आपण काय कान हलवत नाही जसे माकड हलवतात. विच आर युजलेस टू ह्युमन आर युजफुल इन अ मंकी फॉर मुवमेंट ऑफ इयर पिना म्हणजे ते कान हलवण्यासाठी उपयोगी होतात. वेल्स वेस्टिजियल ऑर्गन्स लाईक टेल बोन म्हणजे आपल्याला ते माकड हाड म्हणतो ना आपण, ते दॅट इज कोकेक्स. विजडम टीथ म्हणजे अक्कल दाढ. अँड बॉडी हिअर्स आर प्रेझेंट इन अ बॉडी ऑफ ह्युमन बिंग म्हणजे खाली दाखवलेले पिक्चरमध्ये दिसून येईल. अपेंडिक्स आहे, इयर मसल आहेत, त्याच्यानंतर विजडम टीथ आहेत आणि टेलबोन जी माकडाळ आहे आपल्या व्हर्टिबल कॉलमच्या एंडिंगला. या कोणत्याही ऑर्गनचा आपल्याला यूज नाही, ते आहेत वेस्टिजियल ऑर्गन. ओके. नेक्स्ट, ऑब्झर्व द फॉलोइंग फीचर. व्हॉट वी हॅव ऑब्झर्व? There is certain animals which are due to certain natural calamities, they are buried under the soil due to either volcanic eruption or there is a soil erosion or there is a flood, earthquake. Certain animals or living organisms are buried under the soil and after certain time if we found it then they are called as fossils. त्यांना आपण फॉसिल म्हणतो. इथे दाखवलेले आहे डिफरंट ॲनिमलचे फॉसिल. The fourth one evidence आहे paleontological evidence. भूविज्ञान म्हणजे जीवाश्म असं आपण म्हणू शकतो, जीवाश्म विज्ञान. दॅट मीन्स paleontological evidences. paleontological म्हणजे जे फॉसिल फ्युएल्स आहेत त्यांच्याबद्दल, फॉसिल्स आहेत त्यांच्याबद्दल स्टडी करणं. A question may arise in your mind that which organism existed millions of years ago. How can we tell this? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की हे जे जीवाश्म आहे, दीज फॉसिल्स, त्यांचे एज काय आहे, हाऊ मेनी इयर्स ॲगो दे आर लिव्ह ऑन अर्थ, त्यांचं वय काय आहे, ते केव्हापासून पृथ्वी होते, हे शोधायचं कसं? तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे पॅलेंटॉलॉजिकल इव्हिडन्सेस. पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्स म्हणजे जीवाश्म विज्ञान. नाव दिस सिक्रेट हॅज hidden in earth. Large number of organisms get buried due to a disasters like flood, earthquake, volcano, etc. Remnants and impressions of such an organism remain in a preserved underground. These are called as fossil. And study of fossil is an important aspect of study of evolution. महत्त्वाचं आहे की हे जे
फॉसिल आहेत यांचं स्टडी करणं, त्यांचे एज फाइंड करणं आणि असे ऑर्गॅनिझम किंवा असे लिव्हिंग ऑर्गॅनिझम केव्हा होते आणि त्याच्यावरून आपल्याला समजते की हाऊ वी इव्हॉल्ड आणि कसे आपले तयार झालेलं आहोत किंवा इव्हॉल्व झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की हे जे ॲनिमल्स आहेत किंवा लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे त्यांचं एज काय आहे किंवा ते केव्हा सापडल्यानंतर ते कधी होते पृथ्वीवर अस्तित्वात. त्यासाठी महत्त्वाची टेक्निक आहे पहा. कार्बन कन्झम्पशन ऑफ ॲनिमल्स अँड प्लांट्स स्टॉप आफ्टर डेथ अँड सिन्स देन ओनली द डिकेइंग ऑफ कार्बन C14 ऑकर्स कंटिन्युअसली. आता इथे दोन वर्ड महत्त्वाचे. त्याचं पहिलं आहे कार्बन कन्झम्पशन. आता कार्बन कन्झम्पशन म्हणजे काय तर कार्बन इज अ इलेमेंट अँड ॲज वी नो दॅट वी आर मेड अप ऑफ मोस्ट इम्पॉर्टंटली द कार्बन कंटेन. So where these carbon come from? So first, as we know, the producer that is the plants make their own food with the help of sunlight, carbon dioxide, chlorophyll, and they forms into a carbohydrate that is C12H22O11. So this carbohydrate is made up of carbon. So this is the energy which is prepared by plants. So they use for their growth, and remaining energy, remaining carbohydrate is stored in a fruit or their leaves. So another animals like us or herbivorous animals take that food, that carbohydrate in our body, or they take their body. कार्बोहायड्रेट जे प्लॅनने तयार केलेले हे ॲनिमल्समध्ये येतं, म्हणजे हे ॲनिमल्समध्ये कार्बनच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं. आता सेकंड वर्ड आला आहे तो म्हणजे कार्बन 14. ॲज वी नो कार्बन हॅव 3 आयसोटोप. आता आयसोटोप म्हणजे काय? सो द ॲटम्स ऑफ सेम इलेमेंट हॅव्हिंग अ सेम ॲटॉमिक नंबर बट डिफरंट ॲटॉमिक मास. Atoms of same element having same atomic number but different atomic mass. म्हणजे काय तर कार्बनचेच 3 आयसोटोप आहे की ज्यांचे ॲटॉमिक नंबर 6 आहेत सेम, पण ॲटॉमिक मास 12, 13 आणि 14 डिफरंट आहे. त्याला म्हणतो आपण आयसोटोप. सो ॲज वी नो नॅचरली द पर्सेंटेज ऑफ कार्बन 12 and कार्बन 14 आर नियरली प्रेझेंट or they have a same or nearly equal proportion in atmosphere. So during the photosynthesis process, though these carbon 12, carbon 14 are absorbed by plant and make their food in a form of carbohydrate, so both carbon 12 and carbon 14 are present. So this is called as carbon consumption. हे आपण खातो, आपल्या बॉडीत येतात, लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये येतात कार्बन, त्याला म्हणतात कार्बन कन्झम्पशन. बट आफ्टर डेथ ऑफ organism, the carbon 14 is an isotope, radioactive isotope. They are now try to decaying or they are decaying into a carbon 12. मग हळूहळू होतं काय तर कार्बन 14 जो आहे तो डिके व्हायला लागतो, म्हणजे तो नष्ट व्हायला लागतो. कार्बन 14चा कार्बन 12 मध्ये कन्व्हर्ट होतो. अशा वेळेस त्यांचं प्रोपोर्शन बदलतं आणि यांचा जर रेशो घेतला कार्बन 14 टू कार्बन 12 मग त्यावेळेस त्या फॉसिलचं एज कॅल्क्युलेट करता येतं. ओके, तर याला म्हणतात कार्बन डेटिंग. कार्बन कन्झम्पशन of animals and plants stop after death, and since then only the decaying process of carbon 14 occurs continuously. म्हणजे डेथ नंतर फक्त कार्बन 14चा डिके म्हणजेच नष्ट होत जातो, कार्बन 12 मध्ये कन्व्हर्ट होतो. In case of dead bodies of plants and animals, instead of remaining constant, the ratio between carbon 14 and carbon 12 changes continuously as carbon 12 is non-radioactive. म्हणजे कार्बन 14 टू कार्बन 12चं कन्व्हर्जन होत राहतं, कार्बन 12चं काय डिके होत नाही, फक्त कार्बन 14चं होतं. मग यांचा रेशो घेतल्यानंतर लक्षात येतं की त्या फॉसिलचे एज काय. The time passed since the death of plant or animal can be calculated by measuring the radioactivity of carbon 14 and ratio of carbon 14 to carbon 12 present in the body. This is called carbon dating method. म्हणजेच काय, the time passed since the death of plant and animal can be calculated by measuring the radioactivity of carbon 14. म्हणजे रेडिओ कार्बन 14 ची मेजर करायची. देन द रेशो ऑफ कार्बन 14 टू कार्बन 12, मग ते रेशो कार्बन 14 आणि कार्बन 12चा आणि याच्यावरून कॅल्क्युलेट केलं जातो त्या फॉसिलचं एज आणि यालाच म्हणतात प्रोसेसला कार्बन डेटिंग. इट इज यूज इन अ पॅलेंटॉलॉजी अँड anthropology
for determining the age of human fossil and manuscripts. मग हे जे टेक्निक आहे हे यूज केलं जातं पॅलेंटॉलॉजी आणि अँथ्रोपोलॉजी या दोन्ही ठिकाणी, की ज्या ठिकाणी ॲनिमल्स किंवा लिव्हिंग ऑर्गॅनिझमचे फॉसिल डिटरमाइन केले जातात, त्यांचं एज फाईंड केलं असतं. आणि त्याचबरोबर जे काही पुरातत्व काळामध्ये किंवा जुन्या काळामध्ये ग्रंथ वगैरे लिहिलेले आहेत, जे काही ग्रंथ वगैरे लिहिलेले आहेत, जसं ज्ञानेश्वर आहे, भगवद्गीता आहे, मग त्यांचं जे एज आहे ते सुद्धा डिटरमाइन करण्यासाठी कार्बन डेटिंग मेथड यूज करतात. किंवा आपण पाहिलं आहे मोस्टली लिहिण्यासाठी पेपरच्या ऐवजी, पेपर नव्हतं तेव्हा, त्याच्याऐवजी ते पानांचा उपयोग करत होते किंवा खोडाची साल होती त्याचा उपयोग करत होते. त्याच्यामुळे ते त्याच्यामध्ये सुद्धा कार्बन आहे, कारण ते सुद्धा लिव्हिंग ऑर्गॅनिझमपासून ओरिजिनेटेड आहे. सो त्याच्यावरून सुद्धा एज कॅल्क्युलेट करता येतो. Once the age of fossil being determined by such a technique, it becomes easy to deduce the information about other erstwhile organisms. It seems that vertebrates have been slowly originated from invertebrates. मग या मेथडच्या सहाय्याने त्यांचं एज कॅल्क्युलेट करून आपल्याला असं लक्षात येतं की जे व्हर्टिब्रेट्स आहेत, व्हर्टिब्रेट्स म्हणजेच काय, दे हॅव व्हर्टिबल कॉलम, पाठीचा कणा. ज्यांना पाठीचा कणा आहे त्यांना म्हणतात व्हर्टिब्रेट्स, आणि ज्यांना पाठीचा कणा नाही आहे त्यांना म्हणतात इनव्हर्टिब्रेट. अँड वी से दॅट द फर्स्ट लिव्हिंग ऑर्गॅनिझम ऑर द ओरिजिन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम स्टार्ट फ्रॉम द ओशन, फ्रॉम द सिंगल सेल. आणि त्यावेळेस मात्र इनव्हर्टिब्रेट होते, कोणत्याही प्रकारे त्यांना पाठीचा कणा नव्हता. सो दे आर ओरिजिनेटेड फ्रॉम इनव्हर्टिब्रेट. सेडिमेंटरी रॉक अँड फॉसिल त्यांच्यामध्ये सापडलेल्या कशा पद्धतीने, सगळ्यात अगोदर होते इनव्हर्टिब्रेट्स लाईक स्नेल ऑर स्टारफिश, दे डू नॉट हॅव अ व्हर्टिबल कॉलम. देन दे आर डेव्हलप इंटू फिशेस, दे हॅव अ व्हर्टिबल कॉलम. देन फर्स्ट लिव्हिंग ऑर्गॅनिझम सेल किंवा स्मॉल जे पाण्यात डेव्हलप झाले, नंतर फिशेस तयार झाले, दे आर ऑल्सो इन अ वॉटर. नाव दे आर फॉर्म इंटू ॲम्फिबियन्स, दॅट ॲम्फिबिया पीसेस म्हणजे ॲम्फिबियन, आणि त्यांच्यामध्ये त्याला पॅलिओझोइक एरिया म्हटला, तिथे मात्र व्हर्टिबल कॉलम डेव्हलप झालं. नेक्स्ट स्नेक्स, दॅट इज द रेप्टाइल्स अँड मेझोझोइक एरिया, म्हणजे तिथे मग बिग डायनोसॉर लाईक ॲनिमल्ससुद्धा डेव्हलप झाले. अँड देन कम्स मॅमल्स, दॅट इज अ बर्ड्स, एव्स, दॅट इज सेनोझोइक एरिया. मॅमल्स म्हणजे जे पिल्लांना जन्म देतात, दे गिव्स अ बर्थ टू यंग वन्स and they have a mammary glands, that means दुग्धग्रंथी त्यांच्यामध्ये असतात. नेक्स्ट एव्हिडन्स इज अ कनेक्टिव्ह लिंक्स. आता कनेक्टिंग लिंक्स म्हणजे काय, तर दोन डिफरंट जे काही स्पेसिस आहेत त्यांना कनेक्ट करण्यासाठी किंवा कनेक्ट केले जातात यांच्या साहाय्याने, मग हे कनेक्टिंग लिंक्स आहेत. ऑब्झर्व द फॉलोइंग पिक्चर अँड डिस्कस द कॅरेक्टर. नाव हिअर इज अ डक बिल प्लॅटिपस, लंगफिश आणि पेरिपॅटस. ऑब्झर्व करा, तर ह्याचं जर माउथ पाहिलं किंवा याची जी टीप पाहिली तर हे लुक डक सारखं दिसतं, बदकासारखं. अँड बर्ड्स, दे आर इन अ फॅमिली ऑफ बर्ड्स अँड दे गिव्ज अ एग, ते अंडी देतात, राईट. नेक्स्ट, हिअर बॉडी इज देअर बॉडी लुक्स लाईक अ हिअरी, त्यांना केस आहेत. दे हॅव अ फूट, दॅट मीन्स दे लुक्स दे गिव्स दे आर बिहेव लाईक अ मॅमल्स ऑल्सो. मॅमल्स म्हणजे त्यांच्यामध्ये मॅमरी ग्लँडसुद्धा आहे. मॅमरी म्हणजे ते दुग्धग्रंथीसुद्धा आहे, अंडी देतात पण त्यांच्यामध्ये दुग्धग्रंथीसुद्धा आहे. सो दे आर कनेक्टिंग लिंक बिटवीन दीज टू. नेक्स्ट, लंगफिश. लंगफिश, इट इज अ फिश अँड फिश डू नॉट हॅव अ लंग्स, दे हॅव अ गिल्स फॉर द रेस्पिरेशन, राईट. बट लंगफिश हॅव अ लंग्स फॉर रेस्पिरेशन, ते फुफ्फुसाने रेस्पिरेशन करतात लाईक अस. So they are connecting link between fish and mammals like us. Next, peripatus. Peripatus have body, segmented body. पहा तुकडे तुकडे झालेले दिसते, segmented body, and also they have a foot-like proportion. पायासारखं दिसतं but they do not have foot. हे कशासारखं दिसतात peripatus? Like earthworm. Earthworm सारखं दिसून येतं, right? तर पहा connecting links. Some plants and animals show some morphological character by which they can be related to two different groups.
hence they are called as connecting link. म्हणजे जे मॉर्फोलॉजिकल म्हणजे दिसण्याच्या बाबतीत शरीराच्या बाबतीत सारखेपणा दिसून येतो त्याच्यामुळे हे दोन ग्रुपला कनेक्ट करण्याचं काम करतात. फॉर एक्झाम्पल पेरिपेटस. इन पेरिपेटस कॅरेक्टर्स लाईक सेगमेंटेड बॉडी, सेगमेंटेड म्हणजे तुकडे तुकड्याने तयार झालेली, थिन क्युटिकल म्हणजे एकदम पातळ असे वरच्या बाजूचं कवरिंग, अँड पॅरापोडिया लाईक ऑर्गन्स आर प्रेझेंट. पॅरापोडिया लाईक म्हणजे छोटे छोटे पायासारखे दिसतात त्याला म्हणतात. सिमिलरली दीज ॲनिमल्स शो tracheal respiration and open circulatory system similar to arthropods. त्यांच्यासारखे यांच्यामध्ये ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आहे, आपल्यासारखी क्लोज नाही. दिस इंडिकेट्स दॅट पेरिपेटस इज कनेक्टिंग लिंक बिटवीन द ॲनेलिडा अँड आर्थ्रोपोडा. हे आपल्याला पुढे पाहायचेच आहे. ॲनेलिडा आणि आर्थ्रोपोडा हे दोन्हींना कनेक्ट करतात. ॲनेलिडा आणि आर्थ्रोपोडा यांना कनेक्ट करणारे लिंक्समध्ये दिसून येतात. सिमिलरली डक बिल platypus lays eggs like reptiles but shows relationship with mammals due to presence of mammary glands and hairs. डकबिल प्लॅटिपस हा एग देतो, अंडीज देतो, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये मॅमरी ग्लँड सुद्धा आहे. म्हणजे हा रेप्टाईल आणि मॅमल्स यांना कनेक्ट करणारा लिंक्स आहे. याचा अर्थ काय, तर हा जो डेव्हलप झालेला आहे हे दोघांचे जे ओरिजिन आहे किंवा ॲन्सेस्टर आहे सेम आहे असं याचं दिसू लक्षात. Lungfish performs respiration with lungs irrespective of being fish. हा फिश असला तरी सुद्धा लंग्सने रेस्पिरेशन करतो. Therefore, these examples indicate that mammals are evolved from reptiles and amphibians from fishes. म्हणजे आपण जे आहेत किंवा मॅमल्स जे आहेत, मॅमल्स म्हणजे जे पिलांना जन्म देतात असे ॲनिमल्स हे तयार झालेले आहे रेप्टाईलपासून, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून, आणि फिशेस तयार झालेले आहे ॲम्फिबियन्स. ॲम्फिबियन्स म्हणजेच माहिती आहे ना भूचर, जे जमिनीवर आणि पाण्यात दोन्हीकडे राहतात, ते फिशपासून डेव्हलप झालेले आहे. नाव केअरफुली ऑब्झर्व दिस पिक्चर. देर इज अ एम्ब्रॉयनिक स्टेजेस ऑर एम्ब्रॉनॉइड्स म्हणजे एम्ब्रॉइड्स म्हणजेच काय, जे आईच्या इन अ मदर ओम आईच्या गर्भामध्ये असलेले जे प्रायमरी स्टेजला असलेले जे गर्भ आहे त्याला म्हणतात एम्ब्रियो. So if you observe these embryos in a primal stage, they looks like a similar. त्यांची प्रत्येकाला टेल दिसून येते, आपल्याला सुद्धा शेपूट दिसते. पण लास्टला आपण आहे मॅन, तर आपल्याला सुद्धा शेपूट दिसते. दॅट मीन्स फॉर इन अ प्रायमल स्टेज ऑल द लिव्हिंग ऑर्गॅनिझम हॅव अ सेम बॉडी स्ट्रक्चर. म्हणजे यांचे सर्वांचे ॲन्सेस्टर किंवा यांचे सर्वांचे पूर्वज काय असणार, नक्कीच सारखे असणार असं इथे दिसून येतं आपले सर्वांचे. सो हा लास्ट एव्हिडन्स आहे एम्ब्रोलॉजिकल एव्हिडन्स. Comparative study of embryonic developmental stages of various vertebrates given in the picture shows that all embryos show extreme similarities during initial stages and those similarities decreases gradually. सुरुवातीला सारखे दिसतात पण खाली येताना पहा फिशचं पाहिलं चेंज होत जात आहे, हळूहळू चेंज होत जात आहे, पण सुरुवातीच्या स्टेजला मात्र सेम दिसून येत आहे. लक्षात येत आहे, सुरुवातीला पहा पहिल्या स्टेजला सेम दिसतात. सिमिलरिटी इन इनिशियल स्टेजेस इंडिकेट्स द कॉमन ओरिजिन ऑफ ऑल दीज ॲनिमल्स. सुरुवातीला जे सारखेपणा दिसून येतो त्याच्यावरून लक्षात येतं की या सर्वांचं म्हणजेच आपल्या आणि इतर ॲनिमल्समध्ये सारखेपणा आहे. दॅट मीन्स ऑल ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम, ऑल ॲनिमल्स आर प्रोड्यूस ऑर फॉर्म फ्रॉम द सेम ऑर सिमिलर ancestor or similar species or similar families. Okay, so these are the 6 evidences, most important point for exam. याच्यावरती छान पद्धतीने नोट्स तयार करा.